तुम्ही ऐकलेला आवाज हा शिगमोत्सवाच्या सणात ऐकू येणारा आवाज आहे, जो आमच्या गावात साजरा होणाऱ्या प्रसिद्ध घोडेमोडणी उत्सवाचा भाग आहे. गोव्यात घोडेमोडणी हा उत्सव काही गावात साजरा केला जातो. हा उत्सव मुख्यतः इतिहासावर आधारित नृत्य आणि रंगतदार परंपरा म्हणून ओळखला जातो. पण नानोडा गावातली घोडेमोडणी उत्सव पूर्णपणे अद्वितीय आहे, कारण यामध्ये आध्यात्मिक ऊर्जा, ग्रामदेवीची शक्ती आणि गावकऱ्यांचा सामूहिक उत्साह प्रत्यक्ष अनुभवता येतो. नानोडची घोडेमोडणी उत्सव गुढीपाडव्याच्या आगमनाच्या अगोदर एक दिवस मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. नानोडा गावातील घोडेमोडणीची खास गोष्ट म्हणजे घोडेमोडणीच्या उत्सवात 2 घोडे म्हणजेच 2 व्यक्ती घोड्यांच्या पोशाखात पाहायला मिळतात. हे दोन्ही घोडे गावाच्या परंपरेचे आणि श्रद्धेचे प्रतीक मानले जातात. यातील एक जण हातात तलवार घेऊन चालतो, जो शक्ती आणि संरक्षणाचे प्रतीक मानला जातो, आणि दुसरा मुख्य घोडा तो बांबूच्या काठीवर आंब्याची पाने घेऊन चालतो, जे पवित्रता, समृद्धी आणि देवीच्या आशीर्वादाचं प्रतीक आहे. घोड्यांना पारंपरिक पद्धतीने सजवून त्यांना ग्रामदेवी श्री सातेरी पुरमार देवी समोर उभे केले जातात. देवी समोर अशी प्रार्थना केली जाते की संपूर्ण उत्सव पारंपरिक पद्धतीने सुरळीत आणि चांगल्या रीतीने पार पडावा, जसे की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. मंदिरातून बाहेर येताच घोडे ठरवलेल्या मार्गाने जातात, जे जुन्या काळापासून परंपरेने चालत आले आहे. तसेच घोडे गावाच्या सीमारेषेवर जातात, आणि याचे मुख्य कारण म्हणजे गावाचे संरक्षण आणि शांती, तसेच वाईट शक्ती दूर करणे, शेती, आरोग्य आणि सुख समृद्धीसाठी देवीची कृपा मिळवणे. नंतर आध्यात्मिक ऊर्जाच्या भारात घोडे गावातील देवांचे दर्शन घेतात, जसे की शांतादुर्गा कळंगोटकरीण देवी, रवळनाथ देव, राखणदार, आणि मग सीमारेषेवर जातात. सीमारेषेवर पोहोचताच मोठा भार, उत्साहपूर्ण ऊर्जा येतो. त्यावेळी घोड्यांना नियंत्रण करणे गरजेचे असतं, जसे की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. यावेळी घोड्यांना विशिष्ट रस्त्यावरून चालणे आवश्यक असते, जिथे तरुण लोक ढोलांच्या तालावर परंपरागत गाणी म्हणत उत्साह निर्माण करतात. या संपूर्ण प्रवासात गावकरी भक्तिभावाने सहभागी होतात. ढोल आणि जयघोष यामध्ये वातावरण पूर्णपणे भक्तिमय होते. गावातली लोक घोड्यांच्या स्वागतासाठी आबोली फुलांचे हार घालतात आणि श्रद्धेने नमस्कार करतात, जसे की तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता. एक मार्ग असा आहे की घोड्यांना नदी पार करावी लागते, कारण ही पारंपरिक वाट आहे, जसे तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता. या मार्गावरून जाताच घोडे विश्रांतीसाठी थांबतात. शेवटी घोडे ग्रामदेवीच्या मंदिरात प्रवेश करतात, जिथे उत्सव सुरू झाला होता, आणि होमखंडाच्या 5 फेऱ्या घेतल्यानंतर उत्सव समाप्त होतो, जसे तुम्ही पाहू शकतात. हा उत्सव गावकऱ्यांना एकत्र आणतो, परंपरा जपतो आणि वाईट गोष्टीपासून गावाचे रक्षण करतो. तर तुम्हाला आमच्या नानोडच्या गावातील घोडेमोडणी उत्सव कसा वाटला, त्यावर कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.